नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुम्ही पाहत आहात टेस्ट ऑफ किंग यूट्यूब चॅनल. मस्त खा, मजेत राहा. आज आपण बासुंदी कशी बनवायची ती बघूया. अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. ही बासुंदी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. बासुंदी बनवताना नेहमी पसरट भांडे वापरावे. हे दूध मी हे पसरट पॅनमध्ये ओतून घेणार आहे. जसं आपण नेहमी उकळून घेतो ना, त्याच पद्धतीने आपण हे दूध गरम करून घेणार आहे. जसं आपण नेहमीचे दूध उकळून घेतो त्याच पद्धतीने हे मी दूध गरम करून घेणार आहे. इथे मी म्हशीचं दूध वापरले आहे. तुम्ही जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही वापरू शकता. आता ह्या दुधाला उकळी आलेली आहे. हे दूध आपण असं सारखं हलवून घ्यायचं आहे. खोलगट भांड्यात दूध घेतलं की ते ओतू जातं, म्हणून शक्यतो पसरटच भांडं वापरायचं आहे आपल्याला. अशी साई आली की आपण हलवायचं आहे. त्या साईचे जे लेयर्स येतात त्याने बासुंदी खूप सुंदर लागते आणि मस्त अशी विरघळते. हे दूध अर्ध होईपर्यंत आपण शिजवत राहायचंय. फार वेळ लागत नाही. आता मी हे व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय आपले हे दूध घट्ट बनायला सुरुवात झालेली आहे. पटकन दूध घट्ट बनण्यासाठी काही जण खवा गरम करून चांगला भाजून घेऊन ह्यात मिक्स पण करतात. खवा टाकल्याने पण दूध घट्ट बनते, पण आपण असंच घट्ट बनवून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकताय हे आपलं अर्ध कमी झालेलं आहे आणि घट्ट ही अशी बनलेली आहे. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती गोड लागते त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आता मी अजून हे 10 मिनिट असं कमी गॅसवर हलवून घेणार आहे. आता मी अजून हे एकदा ढवळून घेणार आहे. आता यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड घालते. आणि परत थोडं ढवळून घेणार आहे. आता ही थोडीशी पातळसर वाटत असली तरी ती थंड झाल्यावर घट्ट होते. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही थंड करून किंवा गरमागरम खाऊ शकता. बासुंदी अर्थातच पुरी बरोबर खायला खूप छान लागते. यामध्ये तुम्ही सुका मेवा किंवा केशर तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकताय. माझी बासुंदी तयार झालेली. मी थोडी थंड होऊ देणार आहे. आता गॅस बंद करते मी आणि थंड होऊ देते. आता ही बासुंदी पूर्णपणे थंड झाली. आपण ती आता वाढून घेऊ शकतो. थोडा सुका मेवा घालूया.
ही बासुंदी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा.